ये बढ़िया था। जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तर स्वागत आहे तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे एडिटर किंग दर्शन शिंदे. एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आपला खूप खास आणि कडक आणि खतरनाक झाला आहे. तर आजच्या व्हिडिओला आताच एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन नसेल तर जॉईन व्हा. तिथं मी सगळ्या व्हिडिओचे मटेरियल अगदी फ्रीमध्ये देत असतो. आणि तुम्ही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो केलं तर फॉलो करा. तर सुरू करूया आजचा नवीन आणि कडक आणि खतरनाक व्हिडिओ. Yeah.